Okay, some things we discussed, and the same things we have seen all the components of suspension system. We have seen again in the suspension system, actually how it looks like, and the animations also. Okay, so many components here we have seen all these particular components. We have seen again uh, the different types of springs also we discussed. Okay, are the dampers, and now we are moving to discuss what is a damper and how it is going to work. Now, before going to discuss the damper, you can see how it is, or basically, what is the need of the damping we have to discuss first. Let me check out. Actually, if I have some other video, sorry, other presentation I have. Let me check if I have it. Oops, I think one and same. Okay, doesn't matter. So basically, when we have a suspension, we generally denote it something like this. So we have a unsprung mass, sorry, sprung mass, we have unsprung mass, and in between these two, म्हणजे टेक्निकली ज्या वेळेला आपण एखादं सस्पेन्शन सिस्टम दाखवणार आहे, so it will be showed like this. So here we have a spring and we have a damper. तर हे असं का दाखवतो सस्पेन्शन सिस्टम, असं का दाखवायची गरज आहे? इथे एक स्प्रिंगची काय गरज आहे आणि मग एक डॅम्परची काय गरज आहे? सो आपण बाईक मध्ये बऱ्याच वेळेला ही जी दिसतं याला आपण शॉक ॲब्सॉर्बर म्हणतो. Basically this is not a shock absorber, it is a damper. Okay, it is not, it is called as shock absorber, it is, but it is a misnomer, म्हणजे चुकीचं नाव आहे. It is basically a damper. तर इथं बघा दोन गोष्टी आहेत, ह्याच्या बाहेरच्या बाजूला एक स्प्रिंग असतं. सो दॅट इज गोइंग टू बी दिस स्प्रिंग अँड द रिमेनिंग पार्ट इज युअर डॅम्पर. मग स्प्रिंगचं फंक्शन काय आणि डॅम्परचं फंक्शन काय? सो द फंक्शन ऑफ द स्प्रिंग इज to absorb the shock. Obvious, we all know the function of the spring is to absorb the shock. So whenever the shock is coming, it will start absorb the shock and it will start moving up and down. It will start moving up and down. मग आता ही जी अप अँड डाऊन मोशन आहे, म्हणजे समजा तुमचं आता डॅम्पर यूज केलं नाही तर गाडी एकदा पंप वरून गेली, समजा पुढे एक स्पीड ब्रेकर आहे, स्पीड ब्रेकरवरून गाडी गेली, तर गाडी स्पीड ब्रेकर पास होऊन गेल्यानंतर असं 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 भरपूर वेळ असं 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 करत राहणार. का? ती व्हायब्रेशन आहे, आता स्प्रिंग आहे ती व्हायब्रेट व्हायला लागल्या आणि स्प्रिंग वरती तुमची गाडी आहे, बरोबर? गाडीचं ओझं पूर्ण त्या स्प्रिंग वरती आहे आणि ते स्प्रिंगच आता व्हायब्रेट होते. मग गाडी पण तेवढ्याच प्रमाणात तुम्हाला ती व्हायब्रेशन, मग हळूहळू हळू त्याचं व्हायब्रेशन कमी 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 होत जाणार. सो दिस पर्टिक्युलर डॅम्पिंग ऑन इट्स ओन can be demonstrated like this. But when the same spring, it will behave like this if you are using a damper. काय होतंय बघा इथं, ह्याच्यामधला ह्याच्यामध्ये फरक काय? तर इथं काय केलं आपण, इथं the function of the spring is to absorb the shock, and shock is in the form of energy. Now that energy we need to dissipate, that is what you call by damping, म्हणजे ती एनर्जी काढून घेतली पाहिजे त्यातून. मग एनर्जी कशी काढून घ्यायची? तर आपण काय केलं, आता एक इथे एक सिलेंडर आणि पिस्टन अरेंजमेंट दिलं, आणि आता ह्या सिलेंडर आणि पिस्टनच्या मध्ये ऑइल दिलं. मग ज्या वेळेला ह्याला एनर्जी दिली, त्यावेळेला ही एनर्जी काय झाली, हे एनर्जी will be transferred to this particular damper, oil in the damper. Now oil is getting compressed. Okay, oil is getting compressed. But we know that
लिक्विड्स आर नॉन कॉम्प्रेसिबल फ्लुइड्स. नॉन कॉम्प्रेसिबल फ्लुइड्स. मग इथं त्याच्या ऐवजी आपण काय केलं करणार, इथं आपण काय केले बघा, इथं इथं एक वॉल दिलाय. इथे एक वॉल असतो, इथे एक वॉल असतो. त्या वॉल मधून काय होतं, इथे एक दिसतं तुम्हाला, ही वॉल आहे. या वॉल मधून ऑइल आता बाहेर कारण हा याला खाली दाबायला चालू करतो. खाली दाबायला चालू केलं, इथं वॉल आहे ती ऑइल इकडे सोडते, आणि इथलं वॉल आहे ती खाली ऑइल खाली सोडते. म्हणजे आता इथलं जी ऑइल आहे ती दोन्ही बाजूने असं दबलं गेल्यामुळं, कारण खालची ग्राउंड वरती आहे, ही खालचं इथं इथं व्हील कनेक्टेड आहे, इथं व्हील कनेक्टेड आहे, बरोबर. शॉक आला, तर शॉक आला म्हणजे ही पॉइंट आणि ही पॉइंट, ही पॉइंट आणि ही पॉइंट जी आहे, ही कुठल्या आहे त्या, ही पॉइंट म्हणजे ही खालची ही पॉइंट, आणि ही वरची पॉइंट म्हणजे इथं, बरोबर. आता ही दोन्ही जवळ जवळ यायला लागले, शॉक बसला, बरोबर. कारण ह्याच्या पॅरलल मध्ये आपण असं कनेक्ट केलंय. आता हे कॉम्प्रेस झालं म्हणजे हे सुद्धा कॉम्प्रेस होणार, बरोबर. हे पॉइंट आणि हे पॉइंट म्हणजे हे पॉइंट आणि हे पॉइंट. सो दॅट टू पॉइंट्स आर कमिंग नियरर टू इच अदर. आणि त्याच्यामुळे काय झालं, इथं जी ऑइल आहे, इथं जी ऑइल आहे, दॅट इज गेटिंग कॉम्प्रेस्ड. परंतु आपल्याला माहिती आहे फ्लुइड इज इनकॉम्प्रेसिबल. सो हिअर देयर इज अ वॉल, द वॉल विल ओपन अँड द ऑइल स्टार्ट्स फ्लोइंग लाईक दिस. हिअर अ वॉल, the wall will allow the oil to flow like this. Here the wall is there, it will allow the oil to flow down. आणि इथं बघा, इथं सिलेंडर इन सिलेंडर अरेंजमेंट आहे. हा आतला सिलेंडर वेगळा आहे आणि बाहेरचा सिलेंडर वेगळा आहे. तर आता काय होणार, इथून ऑइल असं येणार आणि या सिलेंडर मध्ये येणार, बरोबर. इथून म्हणजे ड्यू टू दॅट पर्टिक्युलर एनर्जी, ऑइल इज मेड टू फ्लो above this particular piston from here and below this particular across this wall. म्हणजे इथल्या wall against इकडे जाणार आणि इथल्या wall against इकडे जाणार. So what is happening, the oil is made to flow through the holes of the wall, and in the wall the oil is experiencing the friction between the oil and the surface of the holes, and due to that particular friction, the kinetic energy in the oil is being converted into heat energy. Kinetic energy in the oil is getting converted into heat energy. So what happens when you try to compress the oil, whenever the spring is receiving the shock, the oil is made to flow through the holes in the wall. And when the oil is made to flow through these small holes, huge surface area and a small amount of oil flowing through that hole. Now there will be a lot of friction coming in between the oil and the surface area of the wall. Due to that particular friction, the kinetic energy is getting converted into heat energy, and thereby the energy is dissipated in the form of heat, and therefore you can see that the oil is getting heated up. म्हणजे the kinetic energy म्हणजे आता shock energy जे होतं त्याला आपण काय केलं, shock energy is being converted into kinetic energy of the oil. ती शॉक आपण ऑइलला दिला. कशा फॉर्म मध्ये दिलाय, पिस्टन आणि सिलेंडर करून त्याच्यामध्ये ऑइल ठेवलंय आणि त्याला दिला, आणि त्याच्यामुळे काय झालं, नाउ ऑइल स्टार्ट्स फ्लोइंग. नाउ दॅट पर्टिक्युलर एनर्जी इज बीइंग कन्वर्टेड इनटू कायनेटिक एनर्जी ऑफ द ऑइल. But as the oil is made to flow through these particular holes, the kinetic energy is getting converted into heat energy. That means shock energy getting into kinetic energy getting into heat energy, and heat energy मग ज्या वेळेला इथं हीट येतं, हे सगळं मेटॅलिक पार्ट असतात त्यामुळं, and around this we have the air. Around this shock absorber we have always fresh air, and therefore heat will be transmitted to the atmosphere. So the energy in the shock is being converted into heat energy, and it is dissipated to atmosphere with the help of what you call as a damper. आणि त्यासाठी डिझाइन काय केलंय त्याला आपण डॅम्पर असं म्हणतो. आणि त्याचं बिस्नॉर्मर म्हणजे बाजारातलं नाव आहे, बिस्नॉर्मर म्हणजे चुकीचं नाव, आणि त्याचं मार्केट नेम आहे शॉक ऍब्झॉर्बर. परंतु ती शॉक ऍब्झॉर्बर म्हणायचं जी ना कॉम्पोनंट असतो, ज्याला आपण ऍक्च्युअली टेक्निकली तो डॅम्पर असतो, त्याला आपण शॉक ऍब्झॉर्बर म्हणतो. इट नेव्हर ऍब्झॉर्ब्स द शॉक. इट नेव्हर ऍब्झॉर्ब द शॉक. व्हॉट इट डज, इट डॅम्पन्स द व्हायब्रेशन ऑफ द स्प्रिंग. म्हणजे इथं शॉक ज्या वेळेला आला त्यावेळेला ही स्प्रिंग व्हायब्रेट व्हायला चालू होती. नाव द vibration of the spring is being dampened by this particular damper by converting the vibratory energy into the, giving the vibratory energy to the oil and making the oil to flow. That is converted into kinetic energy, and the kinetic energy is being converted into heat,
by the friction between the oil and the surface of the holes. Okay, thereby the shock energy is being converted into heat energy in the damper, and that is how the damper or in suspension system the energy is dissipated. Okay, so हे तुम्हाला ही फिगर, सो विथ द नीट स्केच एक्सप्लेन टेलिस्कोपिक शॉक ऍब्झॉर्बर असं नाव दिलं किंवा डॅम्पर बनलं तर देन यू हॅव टू ड्रॉ दिस. याला टेलिस्कोपिक शॉक ऍब्झॉर्बर किंवा डॅम्पर असं म्हणतात. ओके, तर इथं बघा हा एक सिलेंडर आहे, हा दुसरा सिलेंडर आहे, इथं लिहिले बघा सिलेंडर सी आणि सिलेंडर ट्यूब डी असं लिहिलंय. ओके, आणि इथं एक वॉल्व आहे वॉल ए आणि इथं एक वॉल्व आहे वॉल बी. तर हा इथं ऑइल आहे, ह्याच्यामध्ये इथं ऑइल आहे. तर काय होतंय ज्या वेळेला शॉक इथं किंवा इथं म्हणजे when these 2 points are coming nearer to each other, what happens, the oil here get compressed, but we know that oil is incompressible, so it will not get compressed. We are trying to compress but it will not get compressed, and therefore oil starts flowing out through this B wall above to upper side of this particular A wall. म्हणजे या वॉल मधून ती वरच्या बाजूला येणार, या वॉल मधून ती खालच्या बाजूला येणार. खालच्या बाजूला आलेलं ऑइल इकडे आलं आणि ते इकडे पण बाहेर येऊ शकतं. मग आलं तर परत जाण्यासाठी इथं परत त्याला कलेक्शन सिस्टम बेसिकली केली आहे. ती परत म्हणजे ज्या वेळेला हा परत माघारी जाणार त्या वेळेला काय होणार, दिस बी वॉल अँड ए वॉल गोज अवे. त्या वेळेला इथं वरती गेलेलं ऑइल परत खाली येणार, इकडे बाहेर गेलेलं ऑइल परत आतमध्ये येणार. ओके, म्हणजे आपण त्याच ऑइलला त्या होल मधून एकदा इकडे पास करतोय, एकदा तिकडे पास करतोय, इकडे पास करतोय, तिकडे पास करतोय, असं करून त्याची एनर्जी आपण डॅम्प करून टाकतोय. सो दॅट इज हाऊ इट वर्क्स ॲज अ डॅम्पर. सो डॅम्पर इज बेसिकली टू डॅम्प द व्हायब्रेशन्स. Vibrations means energy. That energy is being given to the liquid, that is your oil, and it is converted into heat and it is dissipated to atmosphere. So this is how your telescopic shock absorber works. सगळ्यांना समजलं हे टेलिस्कोपिक शॉक ऍब्झॉर्बर कसं वर्क होते. आता इथं अजून परत दाखवलंय बघा, इथं ही बाजू आणि ही बाजू ही दोन्ही जवळ आली तेव्हा काय झालं, ऑइल इथून खाली आलं, इकडून इकडे गेलं बघा, आणि खाली आलेलं ऑइल इकडे चाललंय बघा, त्या दोन्ही ट्यूबच्या मध्ये चाललंय. आणि ज्या वेळेला म्हणजे हे कॉम्प्रेशन होतंय त्यावेळेला हे एक्सटेन्शन होतंय म्हणजे माघारी जाते, त्यावेळेला काय होतंय, त्यावेळेला बाहेर गेलेलं ऑइल परत इकडे आतमध्ये यावं लागतंय, बाहेर गेलेलं ऑइल परत इकडे आतमध्ये यायला लागलं, वरती गेलेलं इथं वरती गेलेलं जे ऑइल होतं ते परत इकडे माघारी या रिजन मध्ये यावं लागलं. बरोबर. सो we are making the oil flow through the walls A and walls B, across the wall A and across the wall B. Okay, during compression through wall A oil is flowing to upper side, through wall B it is flowing to lower side. During extension of the two ends, the oil collected over here, इथं collect झालेलं जे oil आहे that will be flowing back into this particular chamber through the wall B. Whatever oil was sent to upper side that will be coming back through wall A. म्हणजे oil इथं आलं परत, and this region will be completely filled by oil always. मग इकडं असं करत राहते ते, and in that particular process the oil is made to flow across this and thereby damping the energy. Okay, vibrations. So that is what you mean by damper. मला वाटतं सगळ्यांना डॅम्परचं फंक्शन समजलं. असं कोण आहे का ज्याला डॅम्पर काय समजलं नाही? तर वेगळ्या प्रकारचे डॅम्पर इथे दाखवलेत. गॅस सेल डॅम्पर म्हणजे त्यात आतमध्ये गॅस असतो असिस्ट करण्यासाठी. हाय प्रेशर गॅस मोनोट्यूब टाइप ऑफ डॅम्पर म्हणजे ह्यात फक्त गॅस भरलाय आणि हे मोनोट्यूब आहे, डबल ट्यूब नाहीये. मग इथं गॅस आहे, गॅस कॉम्प्रेसेबल आहे, त्या गॅसला आपण कॉम्प्रेस करतोय आणि परत माघारी घेतोय. म्हणजे एक्सपान्शन, कॉम्प्रेशन आणि एक्सपान्शन करतोय. गॅस टाइप ऑफ शॉक ऍब्झॉर्बर. ओके, एअरेटेड शॉक ऍब्झॉर्बर आणि मोनोरो गॅस चार्ज कॉम्प्रेस म्हणजे काय गॅस असते ते पूर्णपणे फ्लुइड बेसवर असतात म्हणजे लिक्विड बेस्ड असतात, आणि काय गॅस बेस्ड असतात, काय असिस्टेड बाय गॅस असतात. So I hope everybody understood
Everybody understood how the function of a damper or a shock absorber? Anybody who's there who have not understood the function of a damper or a shock absorber? The stops can bend it from bottom frame and act before the axle gets a chance to slam into the frame. So just see the videos once again. दुपारची वेळ आहे. मला माहिती आहे सगळ्यांना तुम्हाला झोप यायला लागलेत, मला पण यायला लागले. या आपण सगळं बघितलं. स्वे बार बघितला नाही, स्वे बार बघितला नव्हता. स्वे बार दोन्ही व्हीलच्या मध्ये कनेक्टेड असतो. असं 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 होतं. Sway bar connects lower control arms on both sides of vehicle. हे याच्याने याच्यामधलं जी मोशन Sway आहे bar असं operates as a spring when car leans to one side. If one wheel moves up or down in relation to the other wheel, bar twists as it tries to move the other wheel along with it. The energy of road shock caused the spring to oscillate. These oscillations are restricted to एक reasonable स्प्रिंग आहे आणि एक damper. डॅम्पर आहे. त्याला आपण शॉक अब्झॉर्बर असं म्हणतो. But as I said you, told you, shock absorber is never absorb the shock. It is a Shock damper. absorber, coil over, and strut. Shock absorber are conventional telescopic dampers. हे They are telescopic. used on all आता आपण conventional discuss केलेलं. suspension systems to dampen and control the motion of the vehicle's springs. One end is connected to the body or frame, and the other is connected to the axle or control arm. Shock absorbers work alongside springs to reduce the impact of bumps and potholes. There are different kinds of shock absorbers, but they all use a piston sliding in a cylinder filled with oil. A monotube shock has a single piston and rod assembly in a damping case, in which both compression and rebound occur. Also, it has a free piston that completely separates the oil chamber from the gas chamber. That gas असतो. The oil flows through a valve in the piston, and the monotube has some volume of gas that accounts for any Gas volume compressor. change in the oil. Twin tubes have an inner cylinder which moves up Twin and tube down, liquid use and करतात. an outer cylinder which serves as a hydraulic reserve. This design allows for an increase in suspension stroke, which provides better ride quality and handling. A valve at the bottom of the shock allows the oil to flow into the reservoir as the piston moves up and down. A coilover is a suspension device which consists of a shock with a coil spring encircling it, आता आपण डिस्कस which केला ते provides इथं better दाखवलंय ride बघ. quality and handling. A valve at the bottom of the shock allows the oil to flow. इथं बघितलं, इथं हा वॉल आहे, या वॉल मधून इकडे बाहेर येते, या वॉल मधून इकडे वरती जाते. बरोबर. ऑइल इथं आहे, त्या ऑइल वरती ज्या वेळेला तुमची एनर्जी जाणार त्यावेळेला ऑइल विल ट्राय टू फ्लो आउट फ्रॉम हिअर टू अपर साइड अँड हिअर टू लोअर साइड. म्हणजे लोअर साइडला आलेले ऑइल इथं येणार, या दोन्ही सिलेंडरच्या मध्ये येणार, आणि नंतर हे ज्या वेळेला माघारी जाते त्यावेळेला इथून आतमध्ये येणार, इथं वरती गेलेले परत इकडे या साइडून आतमध्ये येणार. Flow into the reservoir as the piston moves up and down. इथं बघा ऑइल लेवल चेंज होते असं दाखवलंय थोडक्यात. A coilover inner cylinder which moves up and down, इथं and ऑइल an outer वरती cylinder खालती which होताना serves दिसतंय as a बघा. hydraulic reserve. इथं ऑइल एवढं This दाखवलंय. design allows for an increase in suspension stroke, which provides better ride quality and handling. A valve at the bottom of the shock allows the oil to flow into the reservoir ऑइल as खाली the वरती piston होताना moves दाखवलंय up and down. बरोबर. ऑइल इथलं कमी जास्त होते बाहेरचं. A coilover is a suspension device which consists of a shock with a coil spring encircling it. There are two types of coilovers, full coilovers and slip-on coilovers. Full coilovers are matched up with a shock absorber from the factory,
while with slip-on coilovers, the dampers and springs are bought separately and then assembled. Coilover is found on many vehicles. It is used in double wishbone suspension systems and is often a component of McPherson struts. McPherson strut is a type of suspension. We will discuss later. वेगवेगळ्या टाइपचे सस्पेन्शन्स दाखवलेत. A strut is a structural part of the vehicle's suspension system and is mounted to the chassis on the top, and they come down through. स्ट्रट म्हणजे इथं A शॉक strut ऍब्झॉर्बर assembly असतो is made up of किंवा the डॅम्पर strut, असतो. bump stop or boot, spring, spring seat, and mount. The bottom of the strut usually attaches to the steering knuckle, and the top of the strut is connected to the टू व्हीलर vehicle मध्ये body तुम्हाला through दोन्ही an साइडला upper चाकाचे strut दिसतं. mount. दॅट इज सिमिलर टू स्ट्रट. Okay, so that was about the strut. Now moving ahead to different types of springs. Already आपण बघितले तरी सुद्धा कॉइल स्प्रिंग एक टाइपची स्प्रिंग, लीफ स्प्रिंग दुसऱ्या टाइपची, थर्ड एअर स्प्रिंग अँड फोर्थ टॉर्शन बार आणि फिफ्थ बेसिकली रबर स्प्रिंग पण हल्ली वापरतो. तर असे 5 टाइपचे स्प्रिंग आपण कुठल्याही सस्पेन्शन मध्ये यूज करू शकतो. कॉइल स्प्रिंग आणि लीफ स्प्रिंग सगळ्यांना माहिती आहे. आता तुम्ही स्वे बार वगैरे बघितलं त्यात टॉर्शन टाइप ऑफ बार्स त्यात येतात. आणि एअर स्प्रिंग आपल्याला एअर सस्पेन्शन सिस्टम माहिती आहे. बऱ्याच लक्झरी बसेस ते एअर सस्पेन्शन असतात, तिथं ही एअर टाइप ऑफ स्प्रिंग वापरले जाते. आणि रबर स्प्रिंग सुद्धा वापरले जाते. उदाहरणार्थ डमडम सारखे जी छोटे गाड्या आहेत 3 व्हीलर किंवा 4 व्हीलर जे लाईट व्हेकलच्या कॅटेगरीमध्ये येतात, जिथं थोडंसं वेट साठी 1 टन 2 टन लोड साठी डिझाईन केलेले असतात, तिथं कॉइल स्प्रिंग वापरलं तर प्रॉब्लेम येतो. कारण कसं आहे की एकदम वेट नसताना एकदम पूर्ण रिकामे आणि परत एकदम वेट टाकलं की परत छोटे स्प्रिंग असतात ते एकदमच जास्त कॉम्प्रेस होतात. मग असं त्याची स्प्रिंग हाईट आहे ती खूप वेरी होत. मग तसं होऊ नये म्हणून त्याच्याऐवजी आपण रबर स्प्रिंग तिथं जास्त प्रिफर करतो. कुठल्या गाडीमध्ये छोट्या जी टमटम टाइप ऑफ जी गाड्या आहेत लोड कॅरिंग कॅपॅसिटी असलेल्या, बरोबर, 3 व्हीलर किंवा 4 व्हीलर, तिथं आपण रबर टाइप ऑफ सस्पेन्शन जनरली वापरतो. टाटाची जी गाडी आहे लोड कॅरिंग कॅपॅसिटी असलेली म्हणजे डमडम टाइपच्या त्या कॅटेगरी मधली, तर तिथं तुम्ही यू कॅन सी द रबर स्प्रिंग्स. कॉइल स्प्रिंग्स अशा प्रकारे आहेत. लीफ स्प्रिंग असे दिसत आहेत तुम्हाला, बरोबर. तर कॉइल स्प्रिंग बद्दल तुम्हाला सांगायची गरज नाही. वेगळ्या वेगळ्या टाइपचे कॉइल स्प्रिंग्स असतात, बरोबर. कॉम्प्रेशन टाइप ऑफ स्प्रिंग, टेन्शन टाइप ऑफ स्प्रिंग्स म्हणजे काय स्प्रिंग असतात ते कॉम्प्रेशन घेऊ शकतात, कॉम्प्रेसिव्ह लोड घेऊ शकतात. काय असतात ते टेन्साइल लोड घेऊ शकतात, बरोबर. असे वेगळ्या वेगळ्या टाइपचे स्प्रिंग्स आहेत. सो यू कॅन गो फॉर स्टडिंग डिफरंट टाइप्स ऑफ स्प्रिंग्स. ओके, यात बऱ्याच टाइपचे स्प्रिंग्स आहेत. उदाहरणार्थ काय स्प्रिंग्स अशा असतात की मधले जे कॉइल्स असतात ते जरा जास्त जाड असतात आणि जसं साईडला जाईल तशी त्याची जाडी कमी कमी होत जाते, जाडी कमी कमी होत जाते आणि रुंदी सुद्धा कमी कमी होत जाते, रुंदी सुद्धा कमी होत जाते, बरोबर. हे कशासाठी असतं? हे अशा टाइपचे स्प्रिंग सुद्धा वापरले जातात. हे कशासाठी? एकसारखं कॉइल असलं तर काय होतं की जनरली इट बिकम्स मोर रिजिड. मोर रिजिड म्हणजे कसं आहे की समजा जास्त रिजिड स्प्रिंग वापरले तर ते छोट्या लोडला रिस्पॉन्ड करत नाही. मोठं लोड आलं तरच घेणार. मग छोटं लोड आलं तर त्यावेळेला ते सगळं स्प्रिंग नसल्यासारखं ते बिहेव करतं आणि ऑल द शॉक्स विल बी ट्रान्समिटेड. आणि ज्या वेळेला मोठा लोड येतो त्यावेळेला इट इज रिस्पॉन्डिंग. तसं न होता आपल्याला सगळ्या व्हेरिएबल टाइप ऑफ लोडला जर ट्रान्समिट करायचं असेल तर मग आपण काय करतो, मधली जी कॉइल आहे ती जरा जाड करतो आणि जसं साईडला जाईल तसं त्या कॉइलची जाडी आहे ती कमी कमी करत नेतो, जाडी आहे ती कमी कमी करत नेतो. त्याच्यामुळे काय झालं,
ह्याची रिजिडनेस कमी होती. ओके, हे रिजिड कमी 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 होत जातं. म्हणजे छोट्या लोडला एकदम कडच्या एकदम पातळ कॉईल असतात ते रिस्पॉन्ड करतात. अजून थोडस लोड वाढला की त्याच्यापेक्षा थोडस जाड असलेल्या त्या रिस्पॉन्ड करतात. म्हणजे step by step, as the load goes on increasing, the more number of coils will coming into action. बरोबर. आणि तसंच आपल्याला त्याची स्टिफनेस व्हेरी करण्यासाठी आपल्याला अजून एक मेथड केलं जातं. मधली कॉईल आहे ती जास्त रुंद, म्हणजे तर डायमीटर खूप जास्त ठेवला जातो आणि जसं साईडला जाईल तसं त्याचा डायमीटर कमी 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 करत नेतो, कारण आपल्याला स्टिफनेस व्हेरी व्हेरी करत नाही. सो व्हेरिएबल स्टिफनेस टाइप ऑफ कॉईल स्प्रिंग्स आर देअर. बरोबर. असे वेगळे वेगळे प्रकार आहेत कॉईल स्प्रिंग मध्ये. जर तुम्ही डिझाईन सब्जेक्ट मध्ये शिकला असाल तर बघा, वेगळे वेगळे कॉईल स्प्रिंग तुम्हाला तिथं शिकायला मिळतील. सो जस्ट आय हॅव एक्सप्लेन 1 or 2 टाइप्स. देयर आर मेनी टाइप्स ऑफ कॉईल स्प्रिंग्स. नाव कमिंग टू लीफ स्प्रिंग्स. लीफ स्प्रिंग बद्दल जर ज्यावेळेला आपण बोलतो त्यावेळेला लीफ स्प्रिंग कसं काम करतं बेसिकली, लेट मी चेक आउट. तर इथं बघा, ज्या वेळेला आपण एखादं स्प्रिंग म्हणतो, आपण ज्या वेळेला एखादी स्प्रिंग म्हणतो, सॉरी सस्पेन्शन सिस्टम म्हणतो, त्यावेळेला आपण काय म्हणालो की त्यात एक स्प्रंग वेट आहे, एक अनस्प्रंग वेट आहे आणि दोन्हीच्या मध्ये इथं एक स्प्रिंग आहे आणि इथे एक डॅम्पर आहे. सो दिस इज व्हॉट युअर सस्पेन्शन सिस्टम इज. बरोबर. ह्याला आपण सस्पेन्शन सिस्टम असं नाव दिलं. त्याला आपण सस्पेन्शन सिस्टम असं नाव दिलं. ही काय आहे? ही स्प्रिंग आहे, ही स्प्रिंग आहे. हे काय आहे? हे डॅम्पर आहे. तर हे डॅम्पर आणि स्प्रिंग म्हणून तुमचं सस्पेन्शन सिस्टम झालं. मग हा स्प्रिंगचं फंक्शन काय होतं? टू ऍब्सॉर्ब द शॉक. बट व्हेन इट ऍब्सॉर्ब द शॉक इट स्टार्ट्स व्हायब्रेटिंग. मग ते व्हायब्रेशन डॅम्प करायचं काम कोणाचं आहे? डॅम्परचं. सो व्हॉट द डॅम्पर डज? डॅम्पर डॅम्प्स द व्हायब्रेशन अँड स्टॉप्स द व्हायब्रेशन ऑफ द स्प्रिंग. त्यामुळे गाडी स्पीड ब्रेकरनं पुढे गेले की लगेच डॅम्पर विल टेक केअर द एनर्जी अँड इट विल स्टॉप द व्हायब्रेशन ऑफ द स्प्रिंग अँड देअरफॉर vehicle will not move, keep on moving. It will not keep on moving. It will stop its motion. Okay. तर आता इथं काय आहे की एक स्प्रिंग आहे आणि इथे एक डॅम्पर आहे. तर आतापर्यंत तुम्ही जी काही बघितलं, आतापर्यंत तुम्ही टेलिस्कोपिक टाइप ऑफ शॉक ऍब्झॉर्बर किंवा जे काय बघितलं, जिथं डॅम्पर म्हणून एक्सप्लेन केलं, तिथं प्रत्येक ठिकाणी तिथं तुम्हाला एक स्प्रिंग दिसलं आणि एक डॅम्पर दिसलं. बरोबर. एक स्प्रिंग दिसलं आणि तुम्हाला एक डॅम्पर दिसलं. बरोबर. इथे ही स्प्रिंग आहे आणि ह्याच्या आतमध्ये तुम्हाला डॅम्पर आहे. परंतु आता ही जी दिसतंय इथं, इथं काय दिसतंय तुम्हाला? ही लीफ स्प्रिंग दिसतंय. बरोबर. इथं लीफ स्प्रिंग दिसतंय. आता या लीफ स्प्रिंग मध्ये या इथं अशी जाता जी लीफ स्प्रिंग दिसते तुम्हाला, तर इथं कुठं तुम्हाला डॅम्पर दिसतोय का हो? इथं या फिगर सोडून द्या, या फिगर मध्ये डॅम्पर आहे का? तर नाही, इथं फक्त स्प्रिंग आहे. नाउ माय क्वेश्चन इज, कॅन एनीबडी टेल इफ दिस इज युअर स्प्रिंग? बिकॉज whenever we say suspension we require a spring and a damper. मग इथं डॅम्पर नसताना किंवा डॅम्परचं मग फंक्शन कोण करतं? कारण इथं तर आपल्याला डॅम्पर दाखवलेला नाही. इथं दाखवलंय एक असिस्टंट म्हणून आहे, ते दाखवलं इथं. परंतु या सिस्टम मध्ये तुम्ही ऍक्च्युअल बघितलं तर डॅम्पर नसतो. बरोबर. इथं डॅम्पर नसतोय बघा, हे डॅम्पर ऍक्शन मध्ये नाहीये. तर डॅम्पर नाहीये, तर मग इथं ही स्प्रिंगचं फंक्शन कसं होतं? सस्पेन्शन म्हणायचं असेल तर आपल्याला काय पाहिजे? एक स्प्रिंग पाहिजे, एक डॅम्पर पाहिजे. बरोबर. तरच आपलं सस्पेन्शन सिस्टम होतं. मग लीफ स्प्रिंग मध्ये स्प्रिंग आहे, कारण ती कॉमन पार्टी असतात त्याला आपण स्प्रिंग म्हणतोय, लीफ स्प्रिंग्स. मग आता स्प्रिंग्स आहेत, मग डॅम्पर कुठं आहे? आणि नसेल डॅम्पर, देन हु इज डुईंग द फंक्शन ऑफ द डॅम्पर? कारण कुणीतरी डॅम्पिंग करायलाच पाहिजे. बरोबर का? कारण आपण असं म्हणालो सुरुवातीलाच की सस्पेन्शन सिस्टम म्हणजे स्प्रिंग प्लस डॅम्पर. सो कॅन एनीबडी आन्सर दिस पर्टिक्युलर क्वेश्चन? Who is taking care the duty of damper in case of a leaf spring suspension? Can anybody tell? Anybody? कुणी सांगू शकताय का? दुपारची वेळ आहे, थोडस तुमच्या डोक्याला खुराक देतो.
जनरली आता प्रत्येक जण जेवून डोळे झाकायच्या मोड मध्ये आहे. कारण कोण अनम्यूट करून एखादा प्रश्नाचं उत्तर द्या म्हटलं तरी देत नाहीये. आय एक्सपेक्ट सम आन्सर. राउंड बेंड सर. हा, राउंड बेंड. राउंड बेंड. बर, अजून काय? एनिथिंग एल्स? एनी अदर आन्सर? एनी अदर आन्सर? ओके, बेसिकली इथं कसं असतं, एक मेन ब्लेड असतं. ही मेन ब्लेड आहे तुमचं. त्याला हे कनेक्शन साठी इथं आईज, याला आय रिजन म्हणतो. हे आय दिलं असतं. ही मेन लीफ आहे आणि त्याच्यानंतर ह्याला सपोर्टिंग लीव्स असतात, ते इथं जोडलेले असतात अशा ह्याच्या खाली किंवा वरती डिपेंडिंग ऑन. आणि अशा जोडलेल्या असतात. दुसरा प्रश्न एक ह्याला जोडून विचारतो. त्यातलं प्रत्येक स्प्रिंग, ही एक स्प्रिंग आहे, ही एक स्प्रिंग आहे, ही एक स्प्रिंग आहे, ही एक स्प्रिंग आहे, ही एक स्प्रिंग आहे. त्या प्रत्येक स्प्रिंग, लीफ स्प्रिंग आहे, त्याचं डायमेन्शन आपण कमी कमी का करत नेलंय? असं का केलं नाही आपण? एकसारख्या भरपूर स्प्रिंग घेतल्या, एकत्र जोडल्या आणि यूज केला. असं न करता आपण असं का करतोय? एनी आन्सर? एनीबडी? ते कशा प्रकारे कनेक्ट केलं हे तर दाखवलंय. दोन प्रश्न मी आता विचारले तुम्हाला. हे डॅम्पर नाही असं गृहीत धरा बरं का. हे मी तुम्हाला फिगर तुम्हाला समजण्यासाठी दाखवले. हे डॅम्पर एक्स्ट्रा आहे इथं, हे डॅम्पर नाहीये. कारण तुम्ही एसटी मध्ये वगैरे बघाल तर डॅम्पर तुम्हाला दिसणार नाही, नुसतं कमांड पाठी दिसतील. मग तिथं डॅम्परचं काम कोण करतं? पहिला प्रश्न होता. दुसरा प्रश्न, प्रत्येक कमांड पार्ट खालचा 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 जसं जाईल तसं त्याचं डायमेन्शन कमी केलंय का? दोन प्रश्न विचारलेत. दुसऱ्या प्रश्नाचं कोण उत्तर येऊ शकेल का? एनीबडी? असं असं वापरायचं सोडून नंबर ऑफ कमांड पार्ट एका खाली असं लावून आपण असं वापरू शकतो. त्याच्याऐवजी आपण असं का केलं? जसं जसं खालचं कमांड पार्ट जाईल तसं आपण त्याला छोटे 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 का करत नेलं? तो दुसरा प्रश्न होता. दोन प्रश्न विचारलेत, दोन्हीचा कोणत्याही प्रश्नाचं उत्तर तुम्ही मला देऊ शकता. एनीबडी? ओके. Anybody? Anybody willing to give the answer? कोण देऊ शकताय का? ट्राय करू शकताय का? चुकलं तर चुकू द्या. Anybody trying, willing to try? बर, ठीक आहे, मी देतो. पहिला प्रश्न, डॅम्पर का नसतो लीफ स्प्रिंग मध्ये? तर हे असं असतं बघा. सगळ्यांना मी दिसतोय ना? सगळ्यांना मी दिसतोय? Shock fluctuates are carried out up and down with right manner. Okay, so I will give the answer. ही अशा स्प्रिंग आहेत, बरोबर? अशा स्प्रिंग आहेत. काय पाहिजे आपल्याला? स्प्रिंग. ही स्प्रिंग आहे. स्प्रिंग मटेरियल न केल्यामुळं हे असं फ्लेक्स होतंय. So it is having certain stiffness. That means it is working as a spring. And what spring will do? Spring will absorb the energy. Spring will absorb the energy and it will try to move like this. परंतु इथं ज्या वेळेला आपण एका खाली एक, मला सांगा
आता इथं अजून एक प्रश्न उपस्थित होतोय की मी इथं असं नंबर ऑफ स्प्रिंग घ्यायच्या ऐवजी एवढ्याच जाडीचा एकच स्प्रिंग मटेरियलचा रॉड घेतला असता तर चाललं नसतं का? मी तुम्हाला क्लू दिलाय आता. क्लू दिलाय, पहिल्या प्रश्नाच्या उत्तराचा क्लू दिलाय. एकच रॉड घेतला असता स्प्रिंग मटेरियलचा, त्याच मटेरियलचा, मग चाललं नसतं का? किंवा त्या केसमध्ये काय झालं असतं तर चाललं नसतं. का चाललं नसतं? वी डोंट वॉन्ट टू बी मच स्टिफर. सो व्हॉट वी डू इज वी पुट लाईक दिस, बरोबर. आणि ज्या वेळेला ही एक्सटेंड होतं त्यावेळेला ह्याच्यामध्ये असं फ्रिक्शन होतं ह्याच्यावरती, म्हणजे दिस गोज लाईक दिस, बरोबर. हे मधला इथं फिक्स असते बघा, इथं चॅसिस हे यू बोल्ट टाकून आपण ह्याला इथं फिक्स केले, चॅसिसला फिक्स केले, आणि साइड्स असतात ते असं मूव्ह होते. आणि हा एंड आहे कमी केलाय आणि आपण इथं इथं ही सरफेस आहे तो असा इंटरलीफ फ्रिक्शन होतोय, इंटरलीफ फ्रिक्शन होतोय. आता ह्या इंटरलीफ फ्रिक्शनचं काय होतंय? ड्यू टू फ्रिक्शन बिटवीन द टू लीव्स energy is getting damped. So who is working as a damper over here? The interleaf friction is working as a damper. That is the reason why we don't require a damper in general. I'm talking in general. We don't require a damper in case of leaf spring suspension. Even though whenever we say a suspension system, we say we require a spring and we require a damper. And this material of a leaf spring is spring steel. And therefore, obviously, it has some stiffness and it is doing the function of a spring. But who is doing the work of a damper is the question. And the answer is that the interleaf friction is doing the work of a damper. Because in the process of the interleaf friction, the energy in the spring is getting converted into heat energy and it is getting dissipated into atmosphere. And therefore, we generally don't require a damper in case of leaf spring suspension. Everybody got the answer of first question? Anybody having any doubt? पहिल्या प्रश्नाचं उत्तर सगळ्यांना मिळालं का? एनी डाऊट? नो. बरं, ठीक आहे. अजून कोण नो यस वगैरे काय म्हणायची पद्धत आपल्याकडे नाहीये. मी असं गृहीत धरतो की तुम्हाला सगळ्यांना समजलंय. ओके, आता सेकंड प्रश्न होता की अशा कमांड पार्टी एका खाली एक एकाच मापाच्या न वापरता असं का वापर? नेक्स्ट क्वेश्चन. तर त्याच्यासाठी आपल्याला हे जो लोड सिस्टम आहे तो कसा आहे आपल्याला बघा. ही तुमचं ऍक्सल आहे, इथे एक चाक आहे ज्याला आपण एक सपोर्ट म्हणू शकतो, दुसरं चाक आहे त्याला आपण दुसरं चाक म्हणू शकतो. इथं तुमचं कमांड पार्ट कनेक्ट केले त्याला आपण लोड म्हणू शकतो. इथे कमांड पार्ट कनेक्ट केले त्याला आपण दुसरा लोड म्हणू शकतो. सो युअर लोडिंग सिस्टम बिकम्स लाईक दिस. लोडिंग सिस्टम बिकम्स लाईक दिस. एनीबडी हॅव्हिंग एनी डाऊट विथ दिस? हे असंच होतंय का लोडिंग सिस्टम तुमची? येस. दिस इज युअर बार. It is supported at the two ends and in between we have two loads. Generally it is now equal loads. So two equal loads at equidistance from center. Okay, we have connected it and we have end supports in the form of tires and loads in the form of suspension. Body madun frame मध्ये frame ला connected आहे suspension. सस्पेन्शन मधून ऍक्सलला वेट ट्रान्सफर होतोय. सो वेट इज ऍक्टिंग ओव्हर हियर. वेट इज ऍक्टिंग ओव्हर हियर. म्हणजे ही तुमची सिस्टम आहे. आता ऍक्च्युअल सस्पेन्शन सिस्टम आता ही तुमची ही आहे, बरोबर. तर आता या केसमध्ये मॅक्झिमम डिफ्लेक्शन कुठं होणार? या बीम मध्ये, या ऍक्सल बीम मध्ये
ऍक्सल बीम मध्ये मॅक्झिमम डिफ्लेक्शन कुठे होणार? वेअर इज द पॉइंट ऑफ मॅक्झिमम डिफ्लेक्शन? कॅन एनीबडी टेल मी? Can anybody tell me which is the point of maximum deflection and which is the point of minimum deflection? Anybody? Yes. Can anybody tell the point of maximum deflection and point of minimum deflection? Obvious, at the center we will have maximum deflection. कारण ही ज्या वेळेला डिफ्लेक्ट होईल त्यावेळेला असं होणार ना. So this will be the point at which we will have maximum deflection and this is the point at which we have minimum deflection. म्हणजे आपल्याला material requirement is obviously proportional to the deflection. Stiffness is proportional to the deflection. So since we want more deflection at the center, we want the spring to be more stiffer at the center. And at the ends we want lesser stiffness. So we want lesser material at the, at the ends. And if we use like this, it will be uniform stiffer. But what is our requirement? Our requirement is the maximum stiffness at the center and minimum stiffness at the end. So that is why every leaf we are bringing it to be shorter and shorter and shorter so that we have a maximum material corresponding to the maximum deflection at the center and minimum stiffness corresponding to the minimum deflection at the ends. Okay, and that is where we use every leaf spring. Next leaf spring is shorter and shorter, and we are connecting with the help of this particular clips, U-bolts to the chassis. Okay, we have a center bolt. All this assembly is there. Okay, I hope I have answered both the questions and everybody has understood both the answer of both the questions. दोन्ही प्रश्नांची उत्तर सगळ्यांना समजले का? Any doubt in whatever has been explained? कोणाला काही डाऊट आहे का? म्हणून बघा इथं जाडी जास्त ठेवली, इथं जाईल तसं कमी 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 करत नाही. इथं जाडी जास्त ठेवली, इथं कमी कमी करत नाही. इथं जाडी जास्त ठेवली, कमी कमी करत नाही. बरोबर, हे तुमचे शॅकल वापरलेत. तर शॅकल म्हणजे काय हे पण बघूया. यू बोल्ट आता बघितलं तुम्ही, हे दिसतंय ती यू बोल्ट. बरोबर, इथं काय क्लिपा लागतात, इथं क्लिपा असतात आणि ह्या रिजनला शॅकल म्हणतो, इथं शॅकल म्हणतो. बरोबर, तर एक एंड ह्याचं फिक्स असतं आणि ती एंड फिक्स करण्यासाठी आपल्याला इथं आईज दिलेले आहेत, आय रिजन दिलेले आहेत. म्हणजे जी मेन लीफ आहे त्याला आपण असं गोल केलेलं असतं, त्याला आपण आय रिजन म्हणतो. ही एक आय रिजन आहे तो एका फिक्स एंडला जातो आणि दुसरा असतो तो शॅकल मध्ये असतो. आता ही कशासाठी करायचं? कारण आपल्याला माहिती आहे हे आपल्याला ही तुमचं असं स्प्रिंग असेल तर ही स्प्रिंग अशी होणार आहे. बरोबर, म्हणजे या दोन्ही एंड मधलं डिस्टन्स कधी कमी असणार आहे, कधी जास्त असणार आहे. मग आपण त्याला काय केलं, एक एंड फिक्स केलं आणि एक एंड फ्लेक्सिबल ठेवलं. म्हणजे काय होणार, हे असं होणार, हे इथंच राहणार आहे, एक बाजू इथंच राहणार आहे आणि दुसरा येतो इकडं इकडे इकडं. कधी लांब जाईल, कधी जवळ येईल, कधी लांब जाईल, कधी जवळ येईल, कधी लांब जाईल. म्हणजे ज्या वेळेला हा फ्लॅट होतोय, लीफ स्प्रिंग असं इलिप्टिकल असतं. हा फ्लॅट झाला की हा शॅकल एंड, शॅकल मधला एंड आहे, हा इथे शॅकल दिसते बघा, शॅकल मधला एंड बाहेर आला की ज्या वेळेला असं बेंड होईल त्यावेळेला काय होईल, की शॅकलचा एंड आत जाणार. सो at the shackle we have the freedom for motion of the eyes towards the other end or away from the other end. Thereby there is a freedom of changing the distance between the two eyes. The दोन्ही eyes मधलं ही जी distance आहे that can be changed. So whenever it gets flattened, the eyes moves away, and whenever it gets bent, the eyes come nearer to each other. And we have to make arrangement for accommodating that particular motion, and therefore one end is generally kept to the fix. आता दोन्ही एंड मग शॅकल मध्ये ठेवलं तर काय होईल, वी वॉन्ट सम रिजिड कनेक्शन फॉर ट्रान्समिटिंग द लोड. लोड ट्रान्समिशन साठी आपल्याला रिजिड कनेक्शन पाहिजे, ते नाहीये. मग
दोन्ही पण फ्लेक्झिबल आहेत, तर त्या केसमध्ये आपल्याला लोड ट्रान्सफर सरळ होणार नाही. म्हणून आपण एक एंड वापरला लोड ट्रान्सफरसाठी रिजिड करून, आणि दुसरा मुवमेंट देण्यासाठी आपण त्याला फ्लेक्झिबल ठेवलं, आणि त्यासाठी आपण शॅकल वापरला. आणि इथं आपल्याला असे वेगळ्या वेगळ्या प्रकारचे बुशेस वापरावे लागतात. ओके, so that our motion becomes more free. I hope everybody has understood this arrangement. Okay, arrangement of the leaf spring सगळ्यांना समजलं का? हा यू बोल्ट कुठं वापरतायत? इथं, बरोबर. इथे एक वापरला बघा, इथे एक वापरला, आणि ह्याच्या सेंटर मध्ये इथे एक सेंटर बोल्ट असतो, बरोबर. इथे एक सेंटर बोल्ट असतो बघा, हा इथं सेंटर बोल्ट ह्या होल मधून इकडे जातो. एक सेंटर बोल्ट, दोन यू बोल्ट्स, बरोबर. इथं खालची एक प्लेट आहे, त्याला आपण बोल्ट केले, म्हणजे आता इथं फिक्स झाला, बरोबर. इथं फिक्स झाला सेंटरला, मग हा असाच मूव्ह व्हायला. परंतु आपण आता त्याला काय करतोय, इथं फिक्स करतोय, म्हणजे इथं झालं फिक्स आहे, इथं झाला फिक्स. आता ही पार्ट आहे ती लोड ट्रान्सफर साठी युज होणार, आणि ही पार्ट आहे ती फ्लेक्झिबल ठेवलं. हे का? या दोन्ही मधला आपल्याला डिस्टन्स कमी जास्त करायचं. करेक्ट. So that is how simultaneously load is going to be transferred, and at the same time, being flexible, it is able to absorb the energy. Okay, being working as a spring. I hope everybody understood how the leaf spring is working in case of a suspension system. Any doubt with respect to suspension system, leaf spring suspension? लीफ स्प्रिंग सस्पेन्शन बद्दल कोणाला काही डाऊट आहे का? Okay, remaining part we will be discussed in the next lecture. कुणाला काही डाऊट असेल तर विचारा लीफ स्प्रिंग बद्दल, किंवा आतापर्यंत जे काही डिस्कस केलं त्याच्याबद्दल. एनीबडी हॅव्हिंग एनी डाऊट? प्लीज आस्क. If you have any doubt, please ask. Yes. Any doubt? ठीक आहे, ज्यांना काही डाऊट नाहीये त्यांनी अटेंडन्स चॅट बॉक्स मध्ये मार्क करा अँड यू मे लिव्ह. ज्यांना काही डाऊट आहे त्यांनी विचारा, काही डाऊट असेल तर. सुदर्शननं काहीतरी मागच्या वेळी 2 डाऊट्स विचारले होते, ते मी तुम्हाला ह्या चॅप्टरच्या शेवटी मॉडर्न ट्रेंड्स आहे त्यामध्ये तुम्हाला कव्हर करणार आहे मी. डोंट वरी अबाउट दॅट. ज्यांना काही डाऊट नसेल त्यांनी अटेंडन्स मार्क करा अँड यू मे लिव्ह. ज्यांना डाऊट आहे त्यांनी पाहिजे तर यू कॅन स्टे बॅक अँड आस्क युअर डाऊट्स, गेट युअर डाऊट्स क्लिअर. Anybody having any doubt? Please ask. आहे का कोणाला काही डाऊट? जे काय सस्पेन्शन सिस्टम चॅप्टर बद्दल आपण या लेक्चर मध्ये डिस्कस केलं त्याबद्दल कोणाला काही डाऊट असेल तर विचारा. Any doubt? If you don't have the doubt, please mark your attendance and you may leave.
प्राजक्ता सुर्वे, वैभव भोसले, नानासाहेब शिंदे, प्रणव भंडारे. Any doubts? वैभव जगताप, अनिकेत बनसोडे, Abhinay Gaikwad. Any doubts? Anybody having any doubts? Okay, I think nobody is asking that out, and therefore it can be presumed that everybody has understood everything, and I think we can stop now.